नमस्ते. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? सर्वात आधी तर कालच्या म्हणजे नमस्ते बोल. दिल नमस्ते बोल. अरे बाबा, आमच्या दिलूचं अजून 100 ग्राम कमी झालं. वजन कमी झालं दिलूचं. 7-7.5च्या आसपास झालं. आता तिचा ना ऑलमोस्ट 6 पर्यंत करायचं जरा ना. हा, तर सर्वात आधी कालच्यासाठी सॉरी. कालचा टेक्निकल इश्यू झाला. आम्ही जेव्हा लाईव्ह जायला प्रयत्न करत होतो तेव्हा ना स्क्रीन अशी हळद होती, अशी ब्लॅक व्हाईट होत होती. आणि ते 15 मिनिटं ट्राय केलं, 20 मिनिटं ट्राय केलं, 30 मिनिटं ट्राय केलं, नाही झालं. मग शेवटी 10:45 मी मेसेज टाकला की नाही जमत आहे. मग आता उलट असं होतंय मम्मी की आज पण 10 वाजता आम्ही लाईव्ह येऊ हे सांगायला पण कसं तरी वाटतंय. परत एवढे माणसं वेटिंग होते, मला वाटतं 1100 माणसं वेटिंग होते तेव्हा. परत जर असं झालं तर कसं होईल. तरी आम्ही ट्राय करू. 10 वाजता कन्फर्म नाही सांगत, पण ट्राय करू आम्ही. हात सोड दिलेला सोड. आणि आता जे तुम्ही थंबनेल मध्ये बघितलेलं आहे की ही सीडी कुठे चालली आणि सीडीवर तुम्ही मम्मीला बघितलंय, तर मम्मी ती सीडी कुठे आहे? आता तिकडे मी तुम्हाला तसा कॅमेरा दाखवतो आणि सर्व डिटेल सांगतो की इकडे काय कन्स्ट्रक्शन होतं. कसं गावी कसं आपल्याला कन्स्ट्रक्शन होताना आपल्याला दाखवता आलं नाही. आपण कसं तिकडे पेंट चूज केलं, कसं तिकडे इंटिरियर केलं, कसं त्याला डिझाईन केलं. तर आता आम्ही जे लाईव्ह करणार आहोत ना, ती माझी साडी चेक करते. हा काय? कारण मम्मीची नवीन साडी आहे ना. ते साडीच्या पदराला गोंडे असतात ना, ते तिला आवडतात. आता याला गोंडे नाही आहे, मग ती चेक करते. आणि या ब्लॉग सोबत तुम्हाला रेसिपी पण येणार आहे. रेसिपी कधी चालू होणार ते तुम्हाला सुरुवातीला आलाच असेल खाली की रेसिपी विल स्टार्ट एट दिस टाइम. त्यावेळी तुम्ही रेसिपी बघू शकता. सुरुवातीला ब्लॉग दाखवतो तुम्हाला आणि बाकी काय काय कन्स्ट्रक्शन होतं, बाकी काय रिनोव्हेशन होतं घरी ते पण तुम्हाला दाखवतो. सर्वात आधी तर तुम्हाला सीडी दाखवली आहे घरामध्ये. हा, खूप अडचण झाली आहे आणि रिनोव्हेशन आता फटाफट मी करायला सुरुवात करणार आहे. आणि असे ब्लॉग्स, रिनोव्हेशन ब्लॉग्स म्हणजे आम्हाला दाखवायची गरज काय की तुम्ही घराला कलर करत असाल ना, तर तुम्ही त्याच्यामधून कसं थोडा म्हणजे कमी बजेट करू शकता. हा, म्हणजे रत्नागिरीमध्ये कसं की 1 लाखचं बजेट मी 44,000 मध्ये केलं होतं. तसंच मी घर पण असं सर्व स्वस्तामध्ये म्हणजे कमी कमी करत कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. तसंच इथे सुद्धा आम्ही कन्स्ट्रक्शन करणार आहे. त्यावरून कसं तुम्हाला दाखवल्यामुळे आम्हाला पण आयडिया येऊ शकतात. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगू शकतात की हा या कॉर्नरला असं होऊ शकतं, ते त्या कॉर्नरला तसं होऊ शकतं. तर अजून बडबड न करता मी तुम्हाला सीडी आणि ते वरती काय स्टोरी आहे ते तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला लोकेशन समजायला मी इझी करतो. तुम्हाला हे लोकेशन तर माहितीच आहे ना की आपल्या जिकडे मम्मीचं सर्व अचिव्हमेंट लावलेले आहेत. आपले प्ले बटन, आपलं सिल्वर प्ले बटन लावलेलं आहे, त्याच्या खाली मम्मी उभी आहे. आणि मम्मी आता इकडे जाणार दरवाजाच्या इकडे. आणि आता सीडी कुठे बनवली ती बघा, आतून सीडी बनवलेली आहे. फर्स्ट स्टेप, सेकंड. हां, आता वरती जा मम्मी, बघूया. वरती तर जाऊ शकत नाही का? वरती दरवाजा बंद आहे. हा, वरती दरवाजा बंद आहे. आणि हा दरवाजा कधी उघडेल? परवा उघडेल ना. ये खाली. आता तिकडे दिसतंय ते क्रॅक्स झालेले क्रॅक्स, ते पण आम्हाला जरा कन्स्ट्रक्ट करायचे है ना. सर्व रिनोव्हेट करायचं. ये आता बस तू सीडीवर. ही सीडीवर तुझी बसायची जागा होती ना. इथे मी बसायची आणि ताई इथे बसून शाळेत जायची ना, स्कूलला जायची तेव्हा ताई ते पायरीवर बसायची, मी ते वरती बसायची आणि तिचे मी केस विचारायची. असे पण आपल्याला आले होते ना की तुम्ही पाठचं सेटर काढून टाका आणि इकडे सीडीला म्हणजे खिडकी लावा. तर तुम्हाला एक पण सांगतो, या सेटरच्या मागे आमचा काहीतरी प्रॉफिट आहे म्हणून आम्ही सेटर नाही काढत आहे. बस असं नसतं ना की काय उगाचं सेटर असं, तर मी कधीच अगोदर मी आपलं खिडकी बनवून टाकली असती. पण सेटर मध्ये आमचं प्रॉफिट आहे. खिडकी होती, त्याला तोडून आम्ही इकडे दुकान बनवलं होतं है ना. तर आता ते सेटर तर नाही काढणार कारण लॉस होणार. कारण असून त्याचा फायदा आहे आणि काढून त्याचा लॉस आहे आमच्यासाठी. तर ते एक लॉजिक आहे पाठी. आणि त्यानंतर मम्मी इथे बसलेली आहे. आता स्टोरी सांग, ही सीडी का बनवलेली आहे आणि कशासाठी बनवलेली आहे, शॉर्ट मध्ये सांग. आम्हाला गरज आहे आता, म्हणजे जागा खाली सामानाची अडचण होते. अडचण म्हणजे बघा ना, इकडेच बघा की लॅपटॉप बघा माझ्याकडे असे ना, असे 2 PC आहेत. असे बघा, ही आपली लाईट बघा, डंबल बघा, दिल बघा, म्हणजे असं खूप सारं अडचण झालेली आहे आता. आणि आता स्पेसची गरज आहे म्हणून कसं पप्पूचं सामान वाढलंय. आणि स्पेस पण आता पाहिजे आपल्याला म्हणून. आणि अजून पण पप्पूचं एखादं सामान वाढलं तर जागा पाहिजे ना. तुम्ही समजून घ्यायला असेल पप्पूचं अजून एक सामान. हो, तुम्हाला सामानच बोलते. त्यासाठी स्पेशल खास जागा पाहिजे. आणि आता कसं रिनोव्हेट होतं, काय रिनोव्हेट होतं, वरती काय आहे, सर्व एक व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवणार आहे. बिफोर अँड आफ्टर पण तुम्हाला दाखवणार आहे. पण सर्वात आधी तर त्यांना हे लक्षात, म्हणजे हे त्यांना डाऊट पडेल की सुरुवातीच्या आपण जेव्हा होम टूर दाखवली होती विक्रोलीच्या होम टूर मध्ये, तेव्हा काय दाखवलं होतं फक्त, काय नाही दाखवलं होतं आपण तेव्हा. सीडी नाही होती ना. हा, आणि वरचं पण नाही दाखवलं होतं आपण. हा 1+1 रूम आहे. आम्ही फक्त ग्राउंड दाखवलं होतं. वरचा रूम आता सरळ सांगतो, वरचा रूम आम्ही रेंटवर होता.
तो आम्ही रेंट काढलेला आहे आता. असं पण असतं ना की खूप वर्ष रेंटवर झाली की त्यांना पण जायला वाटतं आणि आपण पण त्यांना काढलं पाहिजे, जास्त वेळ पण नाही ठेवू शकत आणि आपलं घर पण आपल्याला रिनोव्हेट करायचं. तर वरचं घर कसं दिसतोय आता ते बघा. आता खालचं घर तर चांगलं आहे, वरचं घर कसं दिसतं ते पण बघा तुम्ही. वरचं घर कन्स्ट्रक्ट केल्यानंतर आम्ही वरती पण एक विचार करतोय की वरती मम्मीसाठी एक सेपरेट किचन बनवायला, है ना. म्हणजे हा कसा छोटा आहे म्हणून वरती एक नवीन किचन बनवणार आहे आणि असं अपडेट तुम्हाला दिसणार आहे आणि खूप सर्व ब्लॉगिंग मध्ये आणि खूप इंटरेस्ट येणार. मग बाकी कसं एवढं सर्व मोठं रूम झालं, मग बाकी रिलेटिव्ह पण येऊ शकतात, बाकी कोणीही येऊ शकतं, बाकी वेगवेगळं तुम्हाला दिसेल. आता मी तुम्हाला गुपचूप सांगते, पप्पूचं जर एखादं सामान आलं ना पप्पूला वरती टाकायचं, आपण राहूया खाली. अरे वा वा, क्या बात आहे. आपण खाली राहायचं मस्त पैकी. हा, तर असे अपडेट तुम्हाला आता दिसणार आहे, अपडेट पण दिसणार आहे आणि सोबत तुम्हाला रेसिपीज पण दिसणार आहे. आता असं ब्लॉग अजून ब्लॉग मध्ये काय सांगायचं, इन्फॉर्मेशन द्यायची. तू ते सांगितलं का आपलं कालचं? हा, कालचं सांगितलं की टेक्निकल इश्यू झाला. तर आज आम्ही असं 10 वाजता आणि आम्ही असं ट्राय करू. तुम्ही सांगा की रोज 10 वाजता लाईव्ह आला तर तुम्हाला चालेल का? आम्ही येऊ शकतो 10 ते 10:30 पण. म्हणजे मला तर मजाच येते भाऊ बोलायची. तुमच्या कमेंट्सला आम्ही म्हणजे तुम्ही जे लाईव्ह मध्ये बोलाल त्याच्याबद्दल आम्ही रिप्लाय देऊ. तुम्हाला काय चाललंय ते तुम्ही आम्हाला क्वेश्चन करू शकता, म्हणजे मम्मीला क्वेश्चन करू शकता, तसं आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. रोज 10 ते 10:30 आम्ही लाईव्ह येऊ शकतो जर तुम्हाला चालत असेल तर. म्हणजे असं सांगायला नको की उद्या किंवा परवा, रोज आपण 10ला लाईव्ह येऊ शकतो 10 ते 10:30, है ना. अर्धा तासच पकडायचं, जास्त पण नको, है ना. जास्त नको, अर्धा तासच फक्त बोलूया. अजून काय राहिलं सांगायचं ब्लॉग्स मध्ये? नाही, तुला काय सांगायचं अजून जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा, तसं आपण मग लाईव्ह मध्ये किंवा तुम्ही लाईव्ह मध्ये आपण काय काय बोलायचं ते पण तुम्ही सांगितलं तरी चालेल. तुम्ही लाईव्ह मध्येच या, आता कमेंट नका करू, आता फक्त रेसिपी रिलेटेड कमेंट करा आणि लाईव्ह मध्ये या, कमेंट करा. आम्ही तुम्हाला त्याचे लाईव्ह उत्तर देऊ समोर. मम्मी तुम्हाला लाईव्ह उत्तर देईल, चालेल ना. अजून काय सुटलंय का आपलं? नाही सुटलं असेल तर तुम्ही रेसिपी पाहता, है ना. आणि ते चांगलं मस्त चाट बनलंय बघा. हा, चाट. मला तर हे पण वाटत होतं की कालच्या लाईव्ह मध्ये आपण तो चार्ट बनवला पाहिजे होता असं मला वाटत होतं, पण ते कॅन्सल झाला, सर्व पोपट झालं, है ना. मग अजून काय राहिलंय? अजून काय नाही राहिलं. अजून खूप काय काय करणार आहे ते तुम्हाला ब्लॉग्स मध्ये मिळत राहील आणि रेसिपी पण येत राहील तुम्हाला. आणि गावाला गेल्यावर गावचे ब्लॉग, गावी पण जाणार आहे, पण जरा सर्व बोलतात ना इकडचं पहिलं नीटनेटकं करूया आणि मग गावी जाऊया परत. गावी जायला का किती तास लागतात? 5-6 तास लागतात आम्हाला फक्त, बस, है ना. दिल बघते आणि दिल दाखवतो तुम्हाला बघा लास्ट. दिल आमची आळशी नाही आहे, झोपाळू पण नाही आहे जास्त. दिल आमची खूप खेळते, पण आम्ही कसं आणि त्या टायमाला कॅमेरा चालू असतो. हा, हे बघा, होय दिलू खेळते हो. आणि दिलचं खाणं पण आता लिमिटेड आणि दिलला दुर्वा बिरवा चालू केलं बघा. आणि आमची दिल आळशी नाही आहे. कोण कमेंटमध्ये सांगतं आमची दिल आळशी आहे? एकदम आमची ऍक्टिव्ह दिल आहे, एवढी ऍक्टिव्ह, एवढा वेट असून आता ते आम्ही नव्हतं म्हणून वेट पुट ऑन झाला तिचं. आता आमची दिलू एक्सरसाइज करणार, आमची दिलू धावणार, आमची दिलू माझ्याबरोबर खेळणार, है ना. आमची सर्वात दिलू क्यूट आहे, है ना. बघा किती शानी दिल आहे. बाय बाय बोल दिल, बाय. नमस्ते. आज मी कॉन्चॅट बनवते. पाऊस पण चांगला पडतोय आज, खूपच मजा येते पावसाची. पाऊस आता इथे भरपूरच पडायला लागलेला आहे गावच्या सारखा. त्याच्यासाठी आता आपण चटपटीत काहीतरी खायला पाहिजे ना पावसामध्ये, तर आपण आता कॉन्चॅट बनवूया. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला 2 कॉर्न आणलेले आहेत, मक्याची कणस, आणि त्याची साफ करून मी त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मीठ टाकते. आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे. हे आपले कॉर्न शिजायला आहे ना 10 मिनिटं पाहिजे. 10 मिनिटानंतर आपण बघूया. त्याच्यामध्ये झाकण ठेवते. आता आपले कॉर्न शिजलेत काय बघूया. 10 मिनिटं झाले, एकदम मस्त शिजलेत बघा. कलर पण छान आलाय त्यांना. आता आपल्याला चाट आहे ना मस्तपैकी स्वादिष्ट बनवायचं आहे, एकदम रुचकर. त्यासाठी मी आता कढई ठेवली गॅसवर. त्याच्यामध्ये 1 चमचा बटर टाकते. आता त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा, 1/2 चमचा. आता ही कढीपत्त्याची पानं टाकते. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना हे कॉर्न टाकूया. आता हे आपल्याला कॉर्न 2-3 मिनिटं ठेवून घेऊया. चांगले 2-3 मिनिटं मी फ्राय केलंय बघा बटर मध्ये.
एकदम खुशबू पण छान येते आहे. आता एवढी खुशबू छान येते तर खायला किती छान लागेल. बटर मध्ये फ्राय केलेले कॉर्न. आता मी गॅस बंद करते आणि जरा आहे ना थोडी ढवळत राहते. हे कॉर्न कसे बॉईल पण झाले आणि फ्राय पण होतात. हा बरोबर, फ्राय पण होतात आहे, छान लागतील बटर मध्ये ते पण. आता आपण ज्याच्यामध्ये आपण चाट बनवणार आहे ना त्याच्यामध्येच हे आता गरम काढून घ्यायचे. आता हे आपले कॉर्न आहेत ना मक्याचे दाणे थोडे थंड करून घ्यायचे. गरम गरम सर्व साहित्य त्याच्यामध्ये मिक्स नाही करायचं, नाही तर काय होईल माहितीये का, भाजी होईल त्याची. टोमॅटो वगैरे शिजून जाईल त्याच्यामध्ये गरम गरम मध्ये. तिथे आपले कॉर्न साधे झालेत ना. हा थोडे थंड करून घेतले. आता त्याच्यामध्ये आपल्याला बघ काय काय साहित्य टाकायचं आहे. कांदा टाकते. कांदा घेतलाय कापून आणि बारीक कापलाय. जेवढं चाट मध्ये कांदा असेल ना तेवढा चाट चांगला लागतो कुरकुरीत. कांदा 1 वाटी काकडी बारीक कापून घेतले. मी रेसिपी तर हेल्दी होत चालली अजून. हा आता त्याच्यामध्ये टोमॅटो 1 वाटी म्हणजे 1 टोमॅटो घेतलाय बारीक कापून. त्याच्यामध्ये ही 3 हिरवी मिरची घेतली आहे. म्हणजे तिखट मिरची आहेत ना म्हणून कमी घ्यायची. बारीक कापून घेतली. आता हे पहिलं आहे ना थोडं मिक्स करून घेते. तीन 4 माणसांचा नाश्ता झाला हा आता. हा आता त्याच्यामध्ये आपल्याला काळा मीठ टाकायचं आहे. हा काळा मीठ चवीपुरता घ्यायचा. मी 1 चमचा घेतलाय. काळा मीठ. चाट मसाला हा 1 चमचा घेतलाय. काळी मिरी पावडर म्हणजे अर्धा चमचा जास्त घेतले, थोडी 1 चमचा कमी घेतली. लाल मिरची पावडर म्हणजे लाल काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, म्हणजे कलर येण्यासाठी 1 चमचा. आणि किती आता खुशबू चांगली. चाट मसाला काला मीठ टाकलाय ना त्याला सुंदर एकदम स्वाद वास येतोय मस्त. आता त्याच्यामध्ये लिंबूचा ज्यूस टाकायचा. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना लिंबू पिळलंय ना, आता त्याच्यामध्ये आपले कोथिंबीर टाकूया. आणि थोडासा पुदिना. पुदिन्याचा स्वाद चांगला येतो. थोडी पानं अशी ना जरा तोडून टाकते. मोठी आहेत ना पानं ती. मोठी आहेत ना तोडून टाकायची जरा. मस्त झालं ना आपल्या पावसामध्ये चाट खायचा. काहीतरी चांगलं खायला वाटलं ना, तिखट झणझणीत चटपटीत. ते आता मिक्स करते तर किती छान वाटतं कॅमेऱ्यामध्ये. हा हे बघ किती मस्त झालंय. चल आता खायला देऊ. चला रेडी. तुला पण देते, सर्वांना देते खायला. सर्वांनी खायची सुरुवात करा. लग्नात एक स्पेशल काउंटर असतो, चाट काउंटर माहिती आहे ना. मी जेवणाचं काउंटर सोडून पहिलं तर चाट काउंटर मध्ये जातो. किंवा दही वडे असतील ना तर ते खायला मजा येतात. मस्त वाटतं ना. तिखट आंबट चटपटीत कॉर्नचा फ्लेवर, कांदा टोमॅटो काकडी सर्व मिक्स होतोय. एकदम छान वाटतंय. खूप भारी. तिखट पण तेवढंच लागतंय, आंबट पण तेवढंच लागतंय, छान लागतंय एकदम चटपटीत. एकदम भारी लागतंय. कांदा टोमॅटो चावायला पण मजा येते. खात राहिलं ना तर खातच राहील. एकदम छान झालंय. तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. तोंडाला स्वाद आलो. इझी रेसिपी आणि हेल्दी पण रेसिपी आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी करू शकता. म्हणजे हिरव्या मिरची टाकले तर तुम्ही कमी टाकले तर कमी तिखट होणार. छोटी मुलं असतील ना अशी खाणारी तर तुम्ही हिरवी मिरची कमी टाका. एखादं टाकलं तरी पण चालेल. आणि आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर काही तिखट नसते, ती थोडे कलर येण्यासाठी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.